नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण शिरबावीमध्ये बंडगर यांच्या प्लॉटला आलेलो आहे. तरी आपल्या सनशाईन कंपनीचे ॲड्रॉन त्यांचे जवळजवळ आज 70 एकर क्षेत्र आहे. त्यातलं 30 एकर द्राक्षीचं आहे आणि 40 एकर डाळिंबीचं आहे. प्रगतशील बागायतदार आहे. जोरदार नुसतं माल आज त्यांचं वरचा 6 एकराचा प्लॉट 50 रुपयाने कटिंग झालेला आहे. तरी आता एक 6 एकराचा प्लॉट राहिलेला आहे. तरी आता वातावरणात चेंज झाल्यामुळे त्यांनी ॲड्रॉन आधीचा एक स्प्रे केलेला होता. तरी त्यांच्याकडे जाणून घेऊया आपण की त्यांना काय रिझल्ट आला आणि बाकी शेतकऱ्यांना त्यांनी काय मार्गदर्शन केलं. काय दादा तुम्हाला काय रिझल्ट वाटला ॲड्रॉनचा? अँड्रॉनचा एक पाऊस भरपूर झाला होता, घरात पाणी होतं. पाणी होतं. त्यावेळेस आम्ही अँड्रॉन 1 मिलीने घेतलं. बरं, ॲड्रॉन सोबत तुम्ही काय घेतलं? 22 टन. 22 टन सोबत ॲड्रॉन घेतलं. हा. किती 1 मिलियन वापरलं. हम्म. तरी काय तुम्हाला कसं वाटलं त्याचा रिझल्ट? क्रॅकिंगच झालं नाही कुठं. बरं, जाग्याला स्टॉप झालं cracking. जागेला स्टॉप झाला. बाकी या शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन तरी करणार? अँड्रॉनचा रिझल्ट चांगला आहे पावसाळ्यात, म्हणजे हा. पाण्यासाठी क्रॅकिंगसाठी चांगला चांगला रिझल्ट आलाय म्हणायचं, म्हणजे बाकी या शेतकऱ्यांना सुद्धा वापरायला काय हरकत नाही. ठीक आहे, नमस्कार.